तर नमस्कार मित्रांनो, मी स्टीफन मिंटो, माय कोकण सफारी चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आणि आता कोकणात पहिला पाऊस पडलेला आहे आणि पहिल्या पावसाची सगळी कामं चालू झाली आहेत. आणि इथे आम्ही आता भाजी लावतो आहे. आता हे जस्टिन इथे ना पूर्ण साफ करणार आणि पूर्ण इथे भाजी लावणार आहे. तर ती भाजी कशी लावतात कोकणात ते तुम्हाला दाखवतो. वेगवेगळ्या म्हणजे तवसं, भेंडी, हळद आणि कणकई सगळ्या प्रकारची भाजी इथे लावत आहेत. तर ती कशी लावतात ते तुम्हाला दाखवतो. तर चला हे बघा इथं मित्रांनो, पूर्ण चारही बाजूला आहे आम्ही असं पाठ करून घेणार आणि पूर्ण जमीन साफ करणार. आणि त्यात आमच्याकडे ज्या बिया आहेत त्या व्यवस्थित लावणार आहोत. आणि जेष्ठीन तुम्हाला पूर्ण माहिती देईल कसं लावतो आहे तो. बघा हा असा पाला जर आपण त्याच्यावर ठेवला तर नक्की ना तो बांध फुटणार नाही. म्हणजे पाऊस कितीही पडला तरी तो पाला त्या मातीला धरून राहील. आणि असं आपण चारही बाजूला करू. आणि हा एक कोपरा आम्ही निवडला आहे आणि तिथे आम्ही भाजी करणार आहोत. तर हा बघा पूर्ण कोपरा आहे. फायनली पूर्ण असं तयार झालं आहे. आणि आता पाऊस पण खूप लागला तयार करताना. तर हे बघा किती सिस्टमॅटिक पद्धतीने सगळ्या प्रकारे वाफे म्हणजे तयार केलेले आहेत. इथे हळद लावणार आहे तो पावसानं आम्ही हळद लावतो. आणि तिकडे भेंडी, वाली, तवशी, कणकी या साईडला तो कणकी लावणार आहेत. तर आणि आता वाट करतो पाण्याला जाण्यासाठी. पाऊस पण खूप येतो आहे त्यामुळे व्यवस्थित असं पाणी जाण्यासाठी पाण्याचा निचरा होण्यासाठी वाट करतो आहे. मित्रांनो आता जेमतेम पूर्ण प्रोसेस सगळी झालेली आहे. फक्त आता बिया ज्या ज्या बिया आम्हाला पेरायच्या त्या फक्त हणणार आणि पेरणार आहोत. आणि ती पण प्रोसेस तुम्हाला दाखवतो कशा आम्ही बिया पेरतो ते आणि काय टेक्निक्स असतात त्याच्या पेरायच्या आणि काय काळजी घ्यावी लागते त्याला. आणि पाट्यामध्ये बघू शकतो तुम्ही किती सुंदर नजारा आहे. डोंगर्स आहेत, ढग डोंगरात आले आहेत. काही जण तिकडे कामं करतात शेतीची आणि आता पूर्ण ही शेती पूर्ण इथे शेती करतात आणि कामं चालू होतील. काही जण कामाला लागलेसुद्धा आणि उद्यापासून सगळे ते बैल, नांगरं, ट्रॅक्टर चालू होतील आणि त्यांची शेतीची कामं चालू होतील. तर ते पण प्रोसेस तुम्हाला दाखवतो शेतीची कामं इथे कसं करतात. ती पण मजा वेगळीच असते. तर बघा पूर्ण फायनली तयार झाले आणि काल पाऊस खूप होता त्यामुळे आम्ही बिया घातले नाही काल. आणि आज बिया घालतो आहे तर तुम्हाला दाखवतो त्या बिया कशा घालतात. त्या सगळ्या प्रकारच्या बिया आहेत आणि ते आम्ही आता घालतो जेष्ठीन घालतो आहे तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो पहिला बिया म्हणजे कुठचं बिया रे. तर मित्रांनो या पहिला तवशी म्हणजे आपण काकडी म्हणतो ना त्याच्या या बिया आहेत. ह्या अशा असतात आणि ह्या अशा उभ्या घालायच्या असतात. तर तो आता ह्या स्पॉटमध्ये त्या तवशीच्या बिया लावतो आहे. तर आता दाखवतो तो कसा लावतो आहे तो.
वितरण होतं तिथे आम्ही तवशी घालून झाले, तवशी बिया पूर्ण लावल्या दोन त्या दोन स्पॉटला. आणि आता जो हा जो लांब लांब जो स्पॉट आहे त्यात कुठचे बिया टाकतात रे? वालीचे. वाली जे वाल असते आपण भाजी करतो वालीची, ती जी वाल आहे ती इथे लावतो. त्या वालीचे पण वेले होतात आणि ते पण ती वेले पण खूप मोठे होतात. तर ते आता तुम्हाला दाखवतो कशा घालतात ते. इथे आम्ही आता हळद लावणार आहे. हे बघा, ही हळद आम्ही आणली आहे आणि आता ती हळद इथे लावणार आहे. म्हणजे पावसाळ्यात काय मोदक बिदक करायचे असतील किंवा नंतर हळद आम्हाला लागेल तर तिथे ती आम्ही वापरू. तर आता इथे हळद लावतो आहे, तर बघूया. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे हळद लावते आजी आणि पूर्ण पूर्ण जागेवर अशी आम्ही हळद लावणार आहोत. मित्रांनो, आता 7-8 दिवस झालेले आहेत बिया पेरून. तर आणि आता काही काही बिया आहे ज्या वरती पण म्हणजे त्याचे कोंब आलेले आहेत आणि छोटी छोटी रोपं तयार झाली आहेत. तर ती तुम्हाला दाखवतो आणि बघा ती रोपं कशी असतात ती. हे बघा, आता थोडी थोडी रोपं इथे तयार झाली आहेत. आता तुम्हाला जवळून दाखवतो ती कशी रोपं आहेत ती. तर मित्रांनो, हे बघा, हे आहे ते भेंडी. आम्ही इथे भेंडी लावली होती आणि छोटीशी रोपं आले झाले. बघा, हे पूर्ण अशी भेंडी लावली होती. हे जे दोन वळी आम्ही केले होते, दोन वळी तिथे आम्ही पूर्ण भेंडी लावली होती. बघा कारण हे बघा, त्याच्या बाजूलाच हे दोन वळ्यात आम्ही वाली लावली होती. तर वालीची बऱ्यापैकी रोपं ही वरती आली आहेत. तर हे बघा, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हे बघा, ह्या जागी आम्ही दोन असे मातीचे गोल करून आम्ही ते काकडी लावली होती. तर हे बघा, काकडीची रोपं पण आली आहेत बऱ्यापैकी. ह्या रोपांना 7-8 दिवस झाले आणि पाऊस पण बऱ्यापैकी लागला आणि ऊन पण आता बऱ्यापैकी पडलं, त्यामुळे चांगली रोपं तयार झाली आहेत. हे बघा. तर मित्रांनो, हे बघा, ह्या स्पॉटला आम्ही हळद लावली होती आणि त्याचे छोटे छोटे कोंब वरती आले आहेत. हे बघू शकता तुम्ही, ही हळद आहे. यांना पण 7-8 दिवस झाले आहेत. तर इथे पूर्ण हळद लावली आहेत, आता वरती येईल पूर्ण. आणि मित्रांनो, हे बघा, ह्या साईडला आम्ही भोपळे लावले आहेत. तर हे भोपळे पण बऱ्यापैकी वरती आले आहेत आणि ह्याला पण 7-8 दिवस झाले आहेत आणि आता चांगल्यापैकी वरती आले आहेत. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे दरवर्षी आम्ही भाज्या लावतो. पूर्ण असं स्ट्रक्चर सुंदर असं दिसतं आणि आता काही दिवसांनी परत ते वाढतीलसुद्धा आणि त्याला फळं पण लागतील. तर हा एक छोटासा व्हिडिओ होता आम्ही कोकणात कशा भाज्या लावतात ते. पण ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.